वर्षाचे वार कुणाल माझा हिरो झालाय आज. साहिल म्हणतो उंचच गुढी पाहिजे. देवाला सांगायचं पहिल्यांदा करतो, काय चुकलं माकलं तर क्षमा करा. हा रंग तर बघ पिवळा भडक. बरं झालं चला, कोळ्या तरी तोंडाला गेला ना घास. सूर्यास्त सकाळी 7:30 उजाडला घेतलं तू नाही घेतलं हे इथे टाकलं ना काल परत. कुणाला जरा झाडू टाक रे बाहेर. उजेड झाल्याशिवाय बाहेर पडता येत नाही ना आपल्याकडे. लवकर उठला तर आज सुरुवात पहिला आधी म्हटलं घर साफ करून घेते. सगळं झालंय, झाडलोट करून बाहेरचं झाले. आता म्हटलं पहिला लादी पुसून घेते. आपल्याला पूजा विजा करायची ना, आधी म्हटलं घर स्वच्छ करूया. पाण्यामध्ये ना मी मीठ टाकलेलं आहे, म्हणजे चांगलं असतं ते. मीठ टाकून लादी पुसायची सणावाराची. आपल्या घरातली नेगेटिव्ह एनर्जी असते ना, ती निघून जाते. आता आमच्याकडे नाही आहे नेगेटिव्ह एनर्जी, पण तरी पण आपल्या घरासाठी चांगलं असतं ना, म्हणून ते करायचं. चला पटापट पुसून घेते. कुणालचे बाबा गेलेत आंघोळीला. कुणालचे आंघोळ झाले, माझं बाकी आहे. म्हटलं आंघोळीच्या आधी पहिला घर स्वच्छ करून घेऊया आणि मग बाकीची पूजा वगैरे आपल्याला मग करायला मग बरं. अरे कुणाल जरा बघता गुढीपाडवा नवीन वर्षाचे वार कुणाल माझा हिरो झालाय आज. अरे बाप ओय साडी बिडी इकडे तर बघा, इकडे तर बघा गुढीपाडवा नवीन वर्षाच्या. अरे आरशात काय बघता? अजून तयार होते मी. अरे वा, चांगली तयारी चालू आहे. चांगली दिसते साडी, मस्त छान. ही साडी ना पहिल्यांदा घडी मोडले. जरा तयार होते, अजून थोडस बाकी आहे. गडबड चालू आहे आमच्याकडे सगळी. तयारी करा. नवीन वर्षाची सुरुवातीची तयारी, धावपळ. चला तर आम्ही पण कामाला लागतो. बांबू तोडायचे ना. जातो तोड. हा झोप नाही झाली अजून मग? कोण ते मत का? हा काल काका बोलत ते या जॅक ये. हे बघा आपल्याला ते बांबू तोडायचं आहे ना, म्हणून तिकडे चाललेत. झाली सर्व तयारी करून झाली. सकाळपासून चालू आहे 6 वाजल्यापासून. पहिल्यांदाच आहे ना, त्याच्यामुळे जरा आनंद पण आहे, उत्साह पण आहे. अजून कुणाच्या म्हणजे कपडे चेंज करायचे बाकी आहेत, त्यांना ते तोडायचं आहे. म्हणून वरनं जाणं, नाही तर इकडनं जायला नाही मिळणार. आता रस्ता बंद झाला, इकडनं जावं नाही तर समोरून. नको तार लागेल उगाच. काय झालं साहिल त्या तोंडाला बघू दे रे. कुठे चावले दाखव. नाही चावली. आणि पाठीमागे बघा बांबू काढायचं काम चालू आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर सर्वात पहिला तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. 1 मिनिट जरा ऊन लागते ना. तर सर्व तयारी चालू आहे. आता पहिलंच वर्ष आहे ना जरा, म्हणून थोडी माहिती नाही आहे, गडबड चाललेली आहे. तर साईडला कसं भरपूर माहिती आहे, त्याच्यामुळे त्याला आता बोलवलं आणि आता सगळं करून घेणार, पूजा वगैरे सर्व. आनंद वाटतं आहे, पण
खूप मस्त वाटतंय, आनंद वाटतोय खूप. कालच्यापासून त्याची तयारी झाली ना त्याच्यामुळे. एवढा मस्त राहील, समजला, ताकदशीर राहील, त्याला ताकद देते. तो तांब्याचा पण नाही राहणार ना आपल्याकडे? आहे तो तांब्याचा कलश आहे ना आपल्याकडे, तो जरा मोठा आहे ना, खूप मोठा कळस आहे तो. आपल्याला सगळं आपल्याकडनं तर दिसणार फक्त, आपल्याला कुठे आपल्याकडे अडचण आहे नाही. वाऱ्याचं हे आहे ना, वाऱ्याचं नाही आणि आपल्याकडे अडचणच नाही, आपल्याकडे सर्व समोर दिसतं ते लावलेलं, समज नाही की झाड आहे की मध्ये काय आहे, समजलं, काही टेन्शन नाही. आता एकदम एक नंबर होणार का, समजलं, आपलं काम एक नंबर झाला. हार बांधायचा ना तो, बांधलाय ना. तो असाच ठेवायचा. आमच्याकडे ना तांब्या घेतला होता, पण तो खूप मोठा होतोय, तो बसत नाही. त्याच्यामुळे मग हा स्टीलचा तांब्या घेतलाय आम्ही. बांधायला लागणारच आहे. पाठ ठेवू रांगोळीवरती. तुला उचलते काय, कुणाला हात लाव त्याला. किती उंच. साहिल म्हणतो उंचच गुढी पाहिजे, छोटी नको. त्याच्यामुळे बांबून आम्ही उंच ठेवलाय. तर देवाची पूजा बघा करून झाले. आता बाहेर गुढी उभारतात ना, मग बाहेरची पूजा करून घेणार. मग पुन्हा अंधार सोड, ऊन भरपूर आहे ना. किती वाजले, ऊन बघ किती आहे. जास्त नाही वाजलेत, 8:45-9 वाजलेत. किती कडक ऊन आहे बरं आमच्याकडे. देवाला सांगायचं पहिल्यांदा करतो, काय चुकलं माकलं तर क्षमा करा. फुलं ठेव, हळद पिंजर व्हायची, तांदूळ व्हायची. तर आमची गुढीपाडव्याची पूजा बघा झाले करून, आणि हे सर्वजण तुम्हाला ना गुढीपाडव्याचं विश करणार आहेत. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. लाजतात ना जरा कॅमेरा समोर म्हणून. कपडे चेंज. आता मी आले किचनमध्ये, खूप गरम होतं ना त्याच्यामुळे कपडे चेंज केले आणि आता जेवण करायला घेणार. जेवण आज बरंच काय काय बनवायचं आहे. कुणालच्या बाबांनी कालपासनं काय काय असं लिहून दिलेत पदार्थ की हे बनव म्हणून, तर तेच जेवण आज बनणार आहे आमच्याकडे. नैवेद्य पण दाखवायचं आहे ना दुपारी देवाला वगैरे. तर मला वाटतं कमीत कमी 2 तास जातील जेवण करायला, त्याच्यामुळे पटापट मी आता सुरुवात केली नाही ना. तर जेवण बघा आपलं अर्ध झालेलं आहे. इथे आपली पालेभाजी शिजते, इथे कडधान्य, इथे डाळ ठेवले, फोडणीला घालायचे. कुणालच्या बाबांनी मला खूप मदत केली आज. बघ हातात अजून थोडी. त्यांना आता भोपळ्याची भाजी खायचे आणि वडे असतात ना भोपळ्याचे, ते त्यांना हवेत. म्हणून मग त्यांना म्हटलं कापा भोपळा. हा मागे बघा आपण काढला होता ना, आपला घरचा भोपळा आहे तो. आता बहुतेक सगळं आपल्या घरातलंच आहे, पालेभाजी पण आपल्या घरचीच आहे. भोपळ्याची भाजी पण करायची ना, भोपळ्याची भाजी पण बनव. मध्ये काप ना, 2 तुकडे कर. नाही 2 नाही करायचे, 2 तुकडे मला आवडत नाही करायला. राहिला असता अजून 2-4 महिने. हां राहिला असता ना. राहिला असतं तर काय झालं, त्याला आपल्या घरचा येतो कोणी पण. हा हा रंग तर बघ पिवळा भडक. मला पहिला आधी भाजीला दे मला कापून. भोपळा वगैरे ऐकलं का, पहिला भाजीसाठी दे. भोपळा वगैरे कुणालचा अभ्यास चाललाय आमच्या. बिया काढा या बिया. हा बिया ठेवूया, आपल्याला कामाला येते ना लावायला. चांगल्या मोठ्या मोठ्या बिया आहेत हे बघा. मस्त तयार झालंय हे बघा. पहिला भाजीला दे, मला भाजी टाकू दे फोडणीला. वडे नंतर लास्टला करणार आहे.
अजून गोड पण बनवायचं बाकी आहे. काय खीर बनवू ना? कसली? मला वाटतं ती बनवा आता ती पण. असा आडवा कापायला पाहिजे होता, असं नको. हां असा एवढा इथून घे, इथून जास्त नको भाजीला. असा आडवा काप भाजीला आणि त्या ह्याला वड्यांना. काय चालू आहे कुणाल? अरे कैरी कापतोय. आईचं जेवण नाही झालं वाटतं अजून. तर काय जेवण? अरे वडे तलतंय. पापड हवेत ना? हा म्हणजे काय पापड म्हणजे काय ते बोलतात ना. मिरची असेल तर मिरची पण टाक. तुम्ही लोक आता एक काम करा ना, नैवेद्य दाखवून घ्या ना उशिरा परत. हा नैवेद्य तर काढून दे जेवण. नैवेद्य दाखवतो दे मला. झालं जराच जेवढे हवे तेवढेच कर ना, जास्त नको करू. लिमिटेड कर, नंतरला चालतील संध्याकाळला. ना पीठ जास्तच मळलं मी, संध्याकाळी पण होईल ना. जेवण थोडं मी आज जास्तच केलंय, म्हणजे 2 टाइम तर करून घेतलं. संध्याकाळी पण म्हणजे आमच्याकडे आवडतं असं, काय म्हणूया उपवासाचं जेवण म्हणूया ना एक प्रकारे. नैवेद्याचं जेवण आवडतं खूप खायला. आता काय काय बनवते तुम्हाला मी दाखवते. अगोदर नैवेद्य काढते आणि मग तुम्हाला आरामात सगळं दाखवते. वडे बनवते, वडे झाले का? उद्याला पण हे, उद्या पण भरपूर काम आहे आपल्याला. वडे अय्या वारा बघ काय वारा. वडा बघता आला, वरती आला वडा मस्त. किती हवा सुटले. कोणाचा? बाबाचा. बाबा तर 3 दिवस झाले तर मोबाईल सतत वाऱ्याने पडतोय. 3 दिवस पडू दे. काल पण पर्यायची आज पण. तिथून पडतो कसा काय माहिती. चला वारा किती होता. चला ठेवू इथे ठेवतो बाहेर ठेवतो. बाबा कुठे गेला? ओके चल तू सुरुवात कर. जेवायला बघा वाढले मी आता. जेवण बघा काय काय बनवलं मी आज. हे आपले भोपळ्याचे वडे म्हणजेच घारगे, डाळ भात, कैरी, मिरची, परत पापड. ही आपली भोपळ्याची भाजी आहे. ही चवळी आणि भोपळ्याची पानं आहेत ना, त्याची भाजी म्हणजे पालेभाजी. ही वालाचं बिरडं म्हणजेच वालाची भाजी. आणि ही आपली शेवयांची खीर. असं सगळं जेवण केलंय मी बघा. आता जेवा बघू दे. कधी एकदा जेवतोय असं झालेलं आहे. आम्हाला लागलेली आहे भूक. आणि जेवण किती वाजले? खूप वाजले. जेवण बघून लागले भूक. लय वाजले ना तरी पण. नैवेद्य वगैरे द्यायला जरा टाइम केला. वडे व्हायला जरा वेळ लागतो ना. जेवा चला जेवतो आता आम्ही. तुम्ही पण या सर्वांनी जेवायला. गुढीपाडव्याचं ते अण्णांची काय आलेली, अण्णांची काय होती ना, मग ती खाईल नैवेद्य. तर आता संध्याकाळचे 5:45 वाजलेत. दुपारी जेवून झाल्यानंतर माझं बरंच काम बाकी होतं. एडिटिंग माझं ना आज बाकी होतं, म्हणजे बराच वेळ गेला. म्हणजे आत्ता माझं पूर्ण झालं ते. अजून थोडंसं बाकी आहे. भरपूर काम असतं त्याच्यामध्ये. आणि आता इथे घेतलेली आहे आपली गुढी आहे ना, सोडायची ना. आता संध्याकाळची वेळ झाली. तर नैवेद्य जो आहे ना तो आता म्हटलं गाईला द्यायला होईल. आज बघा नेमका आज गाई आलेला नाही आहे. रोज नाही ते ढोरं भरपूर असतात. आज जेव्हा नैवेद्य ठेवलेला आहे ना तर आज कोण नाही आहे. आता बघते जर का नाही गुरं आली ना तर रियाकडे आहेत ना गाई, तिकडे नेऊन देणार मग. हां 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 तर आपला बघा तो नैवेद्य होता ना जो गाईसाठी ठेवला होता तो रॉनीने सर्व खाऊन टाकलेला आहे. म्हटलं बरं झालं चला, कोण्या तरी तोंडाला गेला ना घास. रॉन्या आवडली खीर? ती खीर जी केलेली ना ती सगळं मिक्स केलं कुणाच्या बाबांनी जेवणामध्ये, त्याच्यामुळे त्यांनी सर्व संपून टाकलं. वड्यापासून सगळं खाल्लं. बसा आता. जाऊ दे, त्या नशिबात होतं नैवेद्य. आता काय कागद खायचं आहे. तर इथे आपल्या आड्याजवळ जरा बसले निवांत. हे बघा मागच्या साईडला आपलं रान आहे ना तिथे.
आणि खूप चांगला गेला आजचा दिवस. खूप मजा आली. कुणालचे बाबा जाम खुश होते दुपारी. तुम्ही जर का क्लिप बघितली असेल तर जेवणाची भरपूर त्यांनी तारीफ केली ऑफ कॅमेरा. म्हणजे कॅमेरासमोर पण बोलले पण ऑफ कॅमेरा पण भरपूर अगदी खुश होते ते जेवण बघून. म्हणजे अशा पद्धतीचं जेवण ना त्यांना भरपूर आवडतं व्हेजमध्ये. नॉनव्हेज आमच्याकडे खूप कमी खाल्लं जातं पण असं व्हेज जेवण असतं ना जी पूर्ण थाळी बघा आपण बनवतो उपवासाची आवडीने आमच्याकडे खाल्लं जातं. तर चला मित्रमैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा कमेंट करून. आवडला असेल व्हिडिओ तर जरूर लाईक करा शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.